नमस्कार, माझे नाव राजाराम बाबासाहेब पवार. मानखुर येथील नूतन विद्यामंदिर शाळेत मी शिक्षक आहे आणि पदावलीचा क्रम सुंदर गोष्टीतून कसा शिकवायचा ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आज मी तुम्हाला एक गणित देणार आहे. त्याच्यात गंमत आहे. गणित आहे 3 + 2 गुणिले 4. कोणत्या कोणत्या क्रिया आहेत याच्यामध्ये? करायला येईल, सोडवायला येईल तुम्हाला? सोडवा बरं हे उदाहरण. बसून सोडव. चला, झालं का सर्वांचं? मी विचारणार आहे, त्यांनी उत्तरं द्यायची. सांग बरं, तुझं काय उत्तर आहे? 20. किती जणांचं 20 उत्तर आलंय रे? अजून वेगळं कोणाकोणाचं आहे? अभिषेक, तू सांगशील तुझं किती आलंय? 11. अजून कोणाचं वेगळं आहे? तुझं वेगळं आहे. किती उत्तर आलंय तुझं? 19. तुझं किती उत्तर आलंय? 13. एकाने मला सांगायचं हे 20 कसं आलं? 3 + 2 गुणिले 4 बरोबर 20. काय काय केलंस? पहिलं काय केलं? आधी बेरीज केली. मग कोणाकोणाची बेरीज केली? 3 + 2 3 + 2 किती आली? 5. बेरीज बरोबर आहे. मग काय केलंस? 5 गुणिले 4 5 गुणिले 4 किती आलं उत्तर? 20. बरोबर आहे. तू सांगशील ऋतुजा 11 कसं आलं ते सांग बरं. 2 गुणिले 4 8. 8 गुणाकार बरोबर आहे. 8 + 3 11. तू सांगशील तुझे 13 कसे आले ते? 3 + 2 5. 4 गुणिले 2 8. 8 + 5 13. तुम्हाला मी गणित दिलं हे, आणि तुम्ही याच्या आधी केलेली बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, या दोघांमध्ये काहीतरी एक फरक आहे. कोण सांगेल? आपण पहिले करायचे त्यात एकच क्रिया असायची. या गणितात 2 क्रिया आहेत एकाच गणितात. तर अशा प्रकारची जी उदाहरणं गणितामध्ये असतात, ज्याच्यात ह्या गणिती क्रिया एकापेक्षा जास्त येतात, अशा उदाहरणांना म्हणतात पदावली. आणि या पदावलीचीच गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. पदावली आपण विद्यार्थ्यांना जेव्हा सुरुवात करतो त्यावेळी असं लक्षात येतं की एका पदावलीसाठी अनेक उत्तरं विद्यार्थ्यांची येतात. आता ही उत्तरं किती सराव आपण केला तरी त्याचं प्रमाण कमी होत नाही. अशा वेळी काहीतरी एक असं माध्यम वापरावं की ज्याच्या माध्यमातून अचूक उत्तराकडे विद्यार्थी लवकर जातील. त्यावेळी मी पदावलीची गोष्ट या माध्यमातून हे पदावलीचे नियम विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. हे आहे श्री व सौ गणिते. आता ह्या गणित आईबाबांना जेव्हा पहिल्यांदा बाळ झालं त्यांना जुळं बाळ झालं. त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांना पहिल्या वेळी हे जे 2 बाळ झाले हे दोन्ही मुलगे होते. एकाचं नाव ठेवलं भागाकार आणि एकाचं नाव ठेवलं गुणाकार. अजून काही वर्ष झाली आणि त्यांच्याकडे पुन्हा एकदा बाळ जन्माला आलं. तेव्हाही त्यांना जुळी बाळ झाली. 2 बाळ जन्माला आली त्यांच्या घरी. त्या दोन्ही त्या दोन्ही मुलीच होत्या. एकीचं नाव ठेवलं बेरीज आणि एकीचं नाव ठेवलं वजाबाकी. गोष्टीची मूळ संकल्पना अशी आहे की हे गणित बाबा आहेत आणि त्यांना 4 मुलं आहेत. त्यामध्ये गुणाकार, भागाकार हे मोठे भाऊ आणि त्यांना 2 लहान बहिणी आहेत, बेरीज आणि वजाबाकी. यामध्ये जेव्हा ही जुळी भावंड असतील त्यावेळी डावीकडच्याचा मान पहिला आणि जेव्हा लहान बहिणीबरोबर मोठा भाऊ येईल त्यावेळी मोठ्यांचा मान पहिला. अशा प्रकारच्या ह्या संकल्पना आम्ही मुलांमध्ये सांगून हे पदावलीचे नियम, हे गोष्ट ऐकल्यानंतर मुलं आपोआप आपल्याला सांगू लागतात आणि दृढीकरण होऊन पदावली सोपी होऊन जाते. आपल्या सगळ्यांच्या घरी आपण एकटे असतो तेव्हा बराचसा घरात शांतता असते बऱ्याच वेळा. पण कोणीतरी दुसरं असेल तर एक तर आपण तरी मस्ती करतो किंवा ते तरी मस्ती करतात. आणि ही भांडणं सारखी तुमची होऊ नयेत म्हणून ते काही नियम करतात. या गणित बाबांनी मुलाबाळांसाठी काही नियम केले की बघा, पदावली जेव्हा तुम्ही एकत्र जाल तेव्हा जुळी भावंड तुम्ही जेव्हा एकत्र असाल, जो डावीकडे असेल त्याचा मान पहिला. हे 2 जुळे भाऊ आहे. पदावलीत जर हे 2 भाऊ एकत्र आले तर पहिला मान कोणाला देणार तुम्ही? गुणाकार डावीकडे आहे म्हणून त्याला पहिला मान दे. आता ह्या दादांबरोबर ह्या ताई आलेल्या आहेत. तर पहिला बेरीज, नंतर वजाबाकी असं आहे. तू सांग. गुणाकार मोठा भाऊ आहे ना, मग तो डावीकडे असो उजवीकडे असो त्याचा मान पहिला. अगदी बरोबर. आता एकदा काय झालं, बेरीज आणि वजाबाकी यांच्या सोबत आला भागाकार दादा. पहिला मान भागाकार का? कारण भागाकार मोठा भाऊ आहे. मोठ्या भावाचा मान आपण दिला, त्याची क्रिया झाली, मग दोघे उरले. ओम, तू सांगशील?
कारण की त्यांच्या बाप्पांनी सांगितलेलं काय, जो डाव्या बाजूला असतो त्याचा मन पहिला. मग ह्या दोन बहिणींमध्ये डावीकडे कोण आहे? मग नंतर काय करायचं? बेरीज. आणि शेवटी वजाबाकी. गोष्टीच्या पात्रांसाठी ही जी चित्र वापरलेत यातही एक गंमत आहे. हल्ली मुलं मोबाईलवर, आपल्या आईबाबांच्या मोबाईलवर ही इमोजीज पाहत असतात, त्यांना ते जवळच वाटतं, आवडतं. त्याच्यामुळे ह्या गोष्टीतली ही पात्र त्यांना आपली वाटावीत म्हणून मी ह्या पात्रांचं विद्यार्थ्यांसमोर इमोजीज ह्या रूपामध्ये सादरीकरण केलं आहे, ज्याने ते आपल्या मुलांना अजून जवळीक वाटतात आणि ओढ निर्माण होते. तर हे सगळं होत असताना त्या दोघ्या छोट्या आहेत ना लबाड, त्या थोड्या रुसल्या, नाराज झाल्या. सारखं काय दादा, सारखा काय दादा. त्यावेळी त्यांच्या मदतीला आला त्यांचा मामा. आणि हा जो मामा आहे ह्याचं नाव आहे कंस मामा. आणि मामा म्हणाला, मला काय, तुमच्यापैकी जो कोणी माझ्या मांडीवर बसेल त्याचा मान पहिला. आणि एकदा काय झालं, गुणाकार भागाकार यांच्यासोबत आली ही त्यांची बहीण. कोणाचा मान पहिला आणि का, असं दोन्ही. शर्वरी तू सांगशील? सांग. पहिला मान माझा बाकीचा. का? कारण कंस मामाने सांगितलं जो माझ्या मांडीवर बसेल त्याचा मान. मग उरले दोघे दादा, त्यांच्यामध्ये का? कारण तो डावीकडे आहे. आता बघूया, आपल्याला जी उदाहरणं मुलांनी उत्तर सांगितली होती त्यांनी त्यांचं उत्तर काढताना काय क्रिया केल्या होत्या आणि कोणाचं बरोबर आलं. तुम्ही तुमच्या आपापसात ठरवा दोघांमध्ये की 19 कसं काढलं असेल, 20 कसं, 11 कसं, 13 कसं, हे तुम्ही काढा. पदावलीची गोष्ट संपल्यानंतर मी विद्यार्थ्यांना पुन्हा त्या पहिल्या पदावलीकडे घेऊन गेलो आणि ती पुन्हा त्यांना सोडवायला सांगितली. यावेळी मात्र विद्यार्थ्यांनी गोष्टीचा वापर करून ती पदावली सोडवली. आणि आपलं चुकलं तर का चुकलं आणि आपलं बरोबर ते का बरोबर हे त्यांनी गोष्टीचा वापर करून आपापसात चर्चा करून मला सांगितलं. या चर्चेतून माझ्या असं लक्षात आलं की काही विद्यार्थ्यांना कोणत्या प्रकारच्या अडचणी आहेत आणि त्यांना कोणत्या प्रकारच्या मार्गदर्शनाची गरज आहे. किती जणांचं उत्तर बदललं? अच्छा, एवढ्यांचं उत्तर बदल. किती जणांचं उत्तर तेच राहिलं? बरं, 20 कसं काढलं ते सांगाल मला? 5 4 किती आलं? 20. बरं, तू 13 कसं काढलं सांगशील? 3 अधिक 2 5, 4 गुणिले 2 8. 3 अधिक 2 किती काढले तू? 5. आणि 4 गुणिले 2 8. 4 गुणिले 2 8. मग 8 अधिक 5 13. तुम्हाला सांगता येईल तुमचं कसं बरोबर, पण तुमचं बरोबर सांगता सांगता दुसऱ्याचं का चूक त्याचं कारण द्यायला यायला पाहिजे. गुणाकार आहे ना, अधिक पेक्षा आहे ना मोठा भाव आहे, म्हणून आहे ना गुणाकार पहिला करायचा. 4 गुणिले 2 8. 3 अधिक 8 11. बरं, तुमचं बरोबर आहे. मग यांचं काय चुकलंय ते कोण सांगेल? अभिषेक सांग. अभिषेक, यांचं काय चुकलं असेल? तर त्यांनी पहिलं डावीकडचं अधिक घेतले. ती छोटी ताई आहे म्हणून तिचा मान दुसरा येतो. पण इथे 13 वाला सुद्धा आहे. तू सांग शीतल. तर तिने एक क्रिया 2 वेळा केली. कुठली? आणि त्या क्रिया हे बेरीज करण्यामध्ये कोणाचा मान पहिला दुसरा असं काय तिला सांगायचं आहे का? पहिलं काय, कोणाला मान द्यायला पाहिजे? पहिला मान गुणाकार आणि नंतर. पण ही 2 भावंड झाल्यानंतर परत तर ते दोघंच असताना पुन्हा त्यांना त्याच्यामध्ये आणायचं. त्या 2 क्रिया केल्या तरच ते